दाखोय मरे रिपोर्टरांक दाखोय मिशीन दाखोय रिपोर्टराकूय मरे मारो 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 तोडणे का नाही कंटिन्युअस दोघे जाईल आमचं 5 to 6 अरे शिखर तोडणे नाही कंटिन्युअसली ब्लो ब्लो बस हो गया किती जागा त्याचं राम झिरो दुसऱ्या काढ आम्ही पहिला आम्ही पाहू ना कोणाक चलयताला पळय सोडवाय आणले यांच्या एवढा झिरो ना किती काय